नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्याकडे आलेली आहे मारुती जिप्सी ही ताडोबा गेटमधली. तर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता, गाडी स्टार्ट होत नव्हती. आपण फ्यूज रिले वगैरे चेक केलं, म्हणजे नेमकं म्हणजे जी फ्यूल टँकची मोटर होती ती स्टार्ट होत नव्हती. तर आपण रिले फ्यूज वगैरे चेक केलं तर हे ओके होते, पण नेमकं प्रॉब्लेम कुठं होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघत राहा व्हिडिओमध्ये. तर अशा कंडिशनमध्ये आपली पण गाडी स्टार्ट होत नसेल तर काय करायचं आहे मित्रांनो. तर सर्वात आधी आपल्याला जे गाडीचे अर्थिंग्स आहेत, तर आम्ही काय केलं, जे ग्राउंड असते ते ग्राउंड वगैरे चेक केले तर इथे प्रॉपर ग्राउंड ओके होते. पण जो ECMमधला जो ग्राउंड होता, जो समोर जो आपला इंजन कंपार्टमेंटमध्ये जो ग्राउंड असते ते सर्व ओके होते. पण जो ECMमधनं जो टंकीला मिळतो तो जो ग्राउंड आहे तो येत नव्हता. तर आम्ही याला बायपास करून डायरेक्ट ग्राउंड दिलेला आहे, बॉडी ग्राउंड दिलेला आहे. तर बॉडी ग्राउंड दिल्याने आम्ही जो सेन्सर टेस्टरने वगैरे चेक केलं होतं, तर सप्लाय येत नव्हता ग्राउंडचा. तर आम्ही याला बायपास करून डायरेक्ट ग्राउंड दिलेला आहे. आणि ECMचा जो ग्राउंड आम्ही बायपास केला, तर त्याच्यामुळे आता गाडी स्टार्ट झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला लाईक करा, शेअर करा.